वाळवा तालुक्यातील बहे येथील रामलिंग बेट हे नागरिकांचे श्रद्धास्थान व पर्यटन स्थळ म्हणून सांगली जिल्ह्यात प्रसिद्ध आहे. इस्लामपूरपासून जवळच असलेल्या बहेलगत कृष्णा नदीच्या पात्रात रामलिंग बेट आहे. खूप प्रसिद्ध आणि प्रेक्षणीय स्थळ आहे. या ठिकाणी श्री रामदास स्वामी यांनी स्थापन केलेल्या 11 मारुतींपैकी एक मारुती या ठिकाणी आहे. खूप सुंदर भेट द्यावं असं स्थळ आहे.